नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आहे महाशिवरात्री। तर महाशिवरात्री असल्यामुळे आज उपवास असतो। तो उपवासामध्ये रोज आपण खिचडीच खातो। कुठले काही जर उपवास असला तर खिचडी खातो किंवा आपण ज्यूस पितो किंवा केळी खातो। हाच एक उपाय असतो आणि जास्त असं काय करायला आपण बघत नाही। तर खिचडीला पण तेवढाच वेळ लागतो, साबुदाण्याच्या वड्यांना पण तेवढाच वेळ लागतो। तर मी आज तुमच्यासाठी मस्त असे ना चविष्ट साबुदाणे वडे घेऊन आलेले आणि एकदम सोप्या पद्धतीने, जर तुमचे तेलात घालताना जर तुटत वगैरे असेल तर हा पद्धती तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा। तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल। तर काही काही जणांना जमतच नसतात साबुदाणे वडे, म्हणजे नवीन लग्न झालेले असतात, त्यांना काही साबुदाणे वडे येत नसतात। ते काय नॉर्मली आपण बाहेरून आपले चिप्स वगैरे आणतात आणि ते खातात। तर नक्की असे सोप्या पद्धतीत करा, त्याच्यामुळे आपण घरातले वरून जिन्नस बनवू शकतो आणि प्लस आपण चांगलं असं पौष्टिक पण खाऊ शकतो। बाहेरचं तेल वगैरे खूप चांगलं नसतं, ते कुठल्याही तेलात तळतात। तर आपण हे घरी ट्राय करू आणि भरपूर असं पोटभर आपण हे साबुदाणे वडे खाऊ शकतो। तर खूप सोपी रेसिपी आहे, त्यासाठी माझा ना पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। आता मी साबुदाणे हे पाव किलो घेतले होते, ते चांगले ना रात्री धुतले होते मी 2-3 वेळा आणि नंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मग रात्रभर भिजत ठेवायचे। तर पाणी म्हणजे तर समजा पाव किलो हे केलं तर त्याच्यामध्ये ना अर्धी वाटी पाणी घालून ना तुम्ही ते भिजत ठेवा। जास्त पाणी घालायचं नाही, तर चिकट चिकट होणार। आणि ह्याच्यामध्ये आता मी घालायसाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले। तर शेंगदाणे पण मी पाव किलोच घेतले, पण थोडेसे मी काढून ठेवले होते। तर ते चांगले मी तव्यावर भाजून घेतले आणि ते थोडीशी सालं काढली। थोडी सालं तशीच ठेवायची, सालं नाही काढली तरी चालतात, कारण सालांमध्ये पण भरपूर पौष्टिकपणा असतो। आता ह्याच्यामध्ये आपण घालायसाठी मी मिरची आणि आलं हे मी भरडून घेणार आहे। ते मिरची आहे आपल्या तिखटीप्रमाणे घ्यायचं आहे। तर मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आल्याचे तुकडे घेतलेले 4 तुकडे। हे सगळं फक्त भरडून घ्यायचं, पाणी वगैरे घालायचं नाही। आता याच्यात घालायसाठी मी बटाटा घेतले। तर बटाटा हा मी 6 बटाटे घेतले, छोटे असे आकाराचे होते। तर तुमच्याकडे जर मोठे आकाराचे असेल तर तुम्ही 4ही बटाटे घालू शकता। तर हे चांगले मी कुकरला बॉईल करून घेतलेले, 3 शिट्ट्या काढलेल्या आणि चांगलं मी त्याला मॅश करून घेतलेले। आता साबुदाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आपल्याला। बटाटा बघा किती गरम आहे। बटाटा घालून झाल्यानंतर आपण याच्यात घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट घालायचं। शेंगदाण्याचं कूट हे मी चांगलं असं जाडसरच वाटले, जास्त असं बारीक पावडर केलेली नाही आहे। तर काही काही बघा असे दाणे दिसत आहेत त्याचे, तर हे मी मोजून घेते। तर 1-1.5 वाटी घालते, लागलं तर परत आपण घालू शकतात। आता हे चांगलं ना, ह्याची साली मी जास्त काढलेले नाही आहेत, थोडे साले ठेवलेले। आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिरची आणि आल्याचं। तर हे 1-1.5 चमचा आहे, जास्त नाही आहे। आपल्या तिखटीप्रमाणे याच्यात कोथिंबीर वगैरे आपण घालू शकत नाही, कारण उपासाला चालत नाही। तर तुम्ही असं नाश्ता वगैरे करत असेल किंवा पाहुणे रावणे आले असतील तुमच्याकडे, तर तुम्हाला करायचं असेल तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा वापरू शकता। आता याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं वापरायचं आहे। ओलं खोबऱ्याने पण साबुदाणे वडे खूप छान लागतात। ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। मिठाचा अंदाज तुम्हाला माहितीच असणार किती टाकायचा असतो। आणि आता याच्यामध्ये साखर घालायची, 2 चमचे मी साखर घातली। साबुदाणे वडे केलं तर ह्याच्यामध्ये कधी पण लक्षात ठेवा तुम्ही साखर घालायची, त्याच्यामुळे साबुदाणे वडे खूप छान लागतात। आता याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे। जिरंसुद्धा घालायचं, आठवणीने लक्षात ठेवा जिरं घालायचं आहे आपल्याला। तर आता मी हे घेतलेलं आहे कढीपत्ता। तर कढीपत्ता हा मी स्टोअर केलेला होता फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे असं कडक झालेलं, त्यामुळे मी हातावर जरा थोडंसं मॅश करून घेतो। आणि जर तुम्हाला जर पाहिजे तर फ्रेश कढीपत्ता असला तर तुकडे करायचे बारीक आणि घालायचे, खूप छान लागतात। आता याच्यामध्ये घालायचे दही। तर दही आपल्याला 3 चमचे दही घालायचे। दहीने खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही याच्यामध्ये 1-2 चमचे अजून एक्स्ट्रा वाढवू पण शकता दही। मी 3 चमचेच घेतलेलं आहे, जास्त नाही। आता हे सगळं हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं आणि चांगले असं ना बघायचं वडे आपले म्हणजे गोळे असे तयार व्हायला पाहिजे, त्या हिशोबात आपण घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये थोडंसं मी ना शेंगदाण्याचं कूट थोडंसं अजून वापरणार आहे, थोडं मला कमी वाटते। तर मी ते पूर्ण शेंगदाण्याचं कूट आहे जे करणार। ह्याच्यामध्ये पाव किलो मी शेंगदाणे घेतले होते, थोडेसे शेंगदाणे मी काढून ठेवलेले, जास्त म्हणजे अर्धी वाटी फक्त शेंगदाणे मी काढून ठेवलेले। आता ते जे मिक्सरचं भांडं होतं, जेव्हा मिरची आणि आलं मी वाटून घेतात, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घेणार आहे। त्यात थोडेसे 1 चमचाभर शेंगदाणे घालणार आहे, 1 हिरवी मिरची, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि थोडीशी अर्धा चमचा साखर घालायची आणि ह्याची चटणी करून घ्यायची, खूप छान लागते। तर लक्षात ठेवा, जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मिरची वापरू शकता, पण मी एकच मिरची, कारण लहान मुलंही खाणार आहेत। आता हे झालेलं आहे, तर हाताला आपल्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे जरा चिटकू नये, किंवा पाण्याचा हात लावा आणि चांगले असे गोळे करायचे। तुम्हाला किती मोठे हवेत त्या हिशोबाने तुम्ही ते गोळे तयार करायचे आहेत। तर आता मी एका प्लेटीमध्ये हे गोळे करून ह्याला मध्ये ना असे होल करणार आहे, मस्तपैकी असे दिसायला पण छान आणि खायला अप्रतिम आणि मस्त अशी दिसतात पण खूप छान आणि काहीतरी वेगळं असं। तर असं हे मी सगळे साबुदाणे वडे करून घेणार आहे।
तर आधी मी हे 4 करते आणि एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे. तर असे मी हे साबुदाणे वडे सगळे करून घेत आहे. तर असे पातळ करायचे, जास्त असं ना जाड ठेवायचे नाही, नंतर ना ते आतमधून शेकायला वेळ लागतं. तर तुम्हाला सांगते थोडे पातळच करायचे साबुदाणे वडे, तर खूप छान पण होतात. आता मी तेल चांगलं आधीच गरम करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी तेलामध्ये साबुदाणे वडे सोडणार आहे. तर बघा मस्त असा आकार बघा सुंदर, जरासुद्धा असा वाकडा आकार असा आलेला नाही आणि मस्त असे बघा तेलात घातल्यावर जरासुद्धा तुटणार नाही. तर लक्षात ठेवा साबुदाणे वडे घालताना तेल चांगलं गरम करायचं आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. तर सगळे साबुदाणे वडे सोडल्यानंतर 1-2 जास्तीत जास्त अर्धा मिनिट ना तुम्ही काय करायचं आहे, गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. तर आपण हे आता मी घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी सगळं बघा दाखवते, जरासुद्धा व्हिडिओ मी थोडा पण एडिट केलेला नाही आहे. तर मी हा सगळा बघा, तर आता मी गॅस बारीक केलेला आहे. तर असे बुडबुडे आता थोडे थोडे कमी झालेले आहेत. आता गॅस बारीक झाल्यानंतर थोडंसं आता आपल्याला 1 मिनिटांनी परतून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मी शेकायला किती वेळ लागतो ते पण तुम्हाला सांगते. अर्धा मिनटं गॅस फास्ट ठेवला होता, 1 मिनिटांनी मी परतलेले आहेत. आता याला थोडं अर्धा मिनटं थोडं अजून एका बाजूने शेकायचं आहे, नंतर परत आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि गॅस फास्ट करून आपल्याला थोडे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. समजलं? तर म्हणजे कसं असतं की थोडे आतूनही शिजले पाहिजे, म्हणून थोडा गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. आता हे बघा मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आता हे मी झालेले रेडी. आता हे आपण काढून घ्यायचं आहे बघा. तर बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर बाहेरच्या वड्यांपेक्षा, साबुदाणा वड्यापेक्षा घरातले वडे साबुदाणा वडे किती खूप टेस्टी पण आहे आणि एकदम पौष्टिक पण आहे. कारण कुठलं तेल आपण वापरतो ते घरामध्ये आपल्याला माहिती असतं. बाहेर ते लोक कुठल्या तेलामध्ये आपल्याला तळून देतं हे माहीत नाही. आपला उपास असतो पण आपण साबुदाणे वडे मागवतो, पण ते कुठल्या तेलात पुरी वगैरे काही कशात पण तळत असतात आणि त्याच्यामध्ये ते साबुदाणे वडे तळतात. तर आपला उपास तो धरून काहीही फायदा नाही. तर घरात आपण जर केलं तर उपास आपल्याला मस्त असा लागूसुद्धा पडतो देवासाठी. त्याच्यामुळे घरात हे साबुदाणे वडे नक्की करा आणि एकदम सोप्या पद्धतीत आहे बघा. मस्त असे आता तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत झालेत ते. ह्याच्याबरोबर खायला मी चटणीचं, चटणीमध्ये आपण कोथिंबीर घालू शकत नाही कारण उपवास आहे. त्याच्याबरोबर आपण दही घेतले, त्या दहीमध्ये थोडीशी मी साखर घातली आणि जरा फेटून घेतलेलं आहे. तर मस्त दही वडे पण खूप छान लागतात साबुदाणे वडे. आता तुम्हाला मी दाखवते बघा, एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. चमच्याने तुम्हाला दाखवते, खूप छान असे वडे आहेत बघा. रंग बघा सुंदर आलेला आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित असे पद्धतीत व्यवस्थित दाखवलेले आहेत. आणि जर तुम्हाला हे साबुदाणे वडे जर आवडले असेल तर माझ्या चॅनलला ना लाईक करायला जरासुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.